जागतिक पातळीवरचं लोणार सरोवर, राष्ट्रमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ आणि विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगाव, यामुळे बुलढाणा जिल्हा प्रसिद्ध आहे। विधानसभा निवडणुकीत कोणते आमदार आपला गड कायम ठेवतात हे आता पाहणं औत्सुकाचं ठरणार आहे। लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीत जोरदार टक्कर झाली। लोकसभेत अपक्ष उमेदवारांनी देखील मत घेतल्याने आता विधानसभेच्या निवडणुकीत देखील तगडे अपक्ष उभे राहिल्यास चित्र वेगळं दिसू शकतं। उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा फिसकटल्याने रविकांत तुपकर यांनी एकला चलोची घोषणा दिल्याने निवडणुकीत रंगत निर्माण होणार आहे। बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 6 विधानसभा मतदारसंघ 6 सत्ताधारी आमदारांकडे सध्या आहेत। चिखली विधानसभा मतदारसंघात ताई विरुद्ध भाऊ अशीच लढत यंदाही रंगणार आहे। भाजपच्या आमदार श्वेता महाले यांच्या विरोधात काँग्रेसकडून माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्यात सामना होणार आहे। अपक्षांची संख्या वाढल्यास मतविभाजनाचा फटका नेमका कुणाला बसणार हे सध्या तरी सांगता येणार नाही। मेहकर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांना चौथ्यांदा उमेदवारी मिळाली। रायमुलकर यांची लोकप्रियता पाहता त्यांच्या विरोधात प्रबळ उमेदवार महाविकास आघाडीला द्यावा लागणार आहे। उद्धव ठाकरे शिवसेनेकडून मंत्रालयातून सेवानिवृत्त झालेले सिद्धार्थ खरात यांना उमेदवारी देण्यात आली, तर वंचितकडून डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली। केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे याच विधानसभा मतदारसंघात आहेत। 1995 ते 2009 पर्यंत प्रतापराव जाधव यांनी आमदारकीची हॅट्रिक केली आहे। सिंदखेड राजा मतदारसंघात शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी देण्यात आली। जिल्हा बँकेला मदत मिळाल्यानंतर डॉक्टर शिंगणे यांनी अजित पवारांची साथ सोडली। मतदारसंघातली हवा बघून शिंगणे यांनी तुतारी हातात घेतली। शिवसेनेकडून डॉक्टर शशिकांत खेडेकर इच्छुक आहे, तसंच भाजपचे प्रवक्ते विनोद वाघ देखील उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत। वंचितनं पहिल्या यादीत सविता मुंडे यांना उमेदवारी घोषित केली आहे। जळगाव जामोद मतदारसंघात भाजपनं डॉक्टर संजय कुटे यांची उमेदवारी घोषित केली आहे। शिवसेनेच्या फुटीनंतर कुटे यांचं नाव मंत्रिपदासाठी चर्चेत होतं, मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही। महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या स्वाती वाकेकर किंवा प्रसेनजीत पाटील इच्छुक आहेत। वंचित फॅक्टरचा परिणाम देखील जळगाव जामोद मध्ये दिसून येतो। तसंच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर कायम आंदोलन करणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत डिकर यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय। खामगाव मतदारसंघात ऍडव्होकेट आकाश फुंडकर यांना उमेदवारी घोषित करण्यात आली। दिवंगत माजी कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकर यांचे ते पुत्र आहेत। गेल्या निवडणुकीत काँग्रेसकडून ऐनवेळी ईव्हीएमचं कारण सांगत दिलीप सानंदा यांनी निवडणूक लढण्यास नकार दिला होता। सानंदा यांनी नकार दिल्यानंतर ज्ञानेश्वर पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते आणि त्यांनी चांगली लढत दिली। यावेळी काँग्रेस कुणाला उमेदवारी देणार हे पाहावं लागणार आहे। धनंजय देशमुख हे सुद्धा इच्छुक आहेत। तसंच वंचितचा उमेदवार खामगाव मधून कायम चांगली मतं घेत आला, त्यामुळे वंचित फॅक्टरचा कुणाला फटका बसतो हे पाहावं लागणार आहे। बुलढाणा जिल्हा विकासाच्या दृष्टीनं खूप मागे आहे। खामगाव वगळता इतर कोणत्याही मतदारसंघात MIDC नसल्यानं तरुणांना रोजगार शोधण्यासाठी मुंबई पुणे आणि औरंगाबादला स्थलांतर करावं लागतं। तर जळगाव जामोद या मतदारसंघात आदिवासी बहुल गावांमध्ये मूलभूत सुविधांची बांधव आहे। तर राजमाता जिजाऊंचं माहेर असलेल्या सिंदखेड राजाचा विकास आराखडा अद्याप रखडलेलाच आहे। तसंच लोणार सरोवराला रामसर पाणथर स्थळाचा दर्जा मिळाल्यानंतर देखील गोगलगाईच्या गतीनं विकास सुरू आहे। आध्यात्मिक भौगोलिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला पश्चिम विदर्भातील बुलढाणा जिल्हा अजूनही दुर्लक्षितच आहे। निवडून कुणालाही देऊ, मात्र जिल्ह्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात शाश्वत विकास होईल का, हा प्रश्न मतदारांच्या मनात आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सामी, मयूर निकम, झी मीडिया, बुलढाणा।